नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी हेल्थ या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज मी आपल्यासाठी भयंकर खोकल्यापासून बचाव करण्यासाठी खूप सुंदर आणि घरगुती नॅचरल उपाय घेऊन आले आहे। मित्रांनो, कितीही भयंकर खोकला असेल, जुनाट खोकला असेल, डांग्या खोकला असेल, कुठल्याही प्रकारचा खोकला असेल तरी देखील तो बरा होण्यास या उपायाने 100% मदत होणार आहे। यासाठी आपल्याला लागणार आहे तुरटी। येथे मी तुरटी घेतली आहे आणि खडी साखर। खडी साखर घेताना खड्याची खडी साखर घ्यायची आहे। प्रथम आपण तुरटीचा एक तुकडा थोडासा बारीक करून घेणार आहोत। तुरटीचा एक तुकडा मी येथे बारीक करून घेतला आहे। आपण हा थोडासा गरम करून घेणार आहोत। मित्रमैत्रिणींनो, आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलेले नसेल तर कृपया सबस्क्राइब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे आणि अशाच प्रकारच्या छोट्या छोट्या घरगुती नॅचरल उपायांनी आपल्या आरोग्याबरोबरच सौंदर्य देखील टिकून राहण्यास मदत होणार आहे। हे बघा, याप्रमाणे याचे पूर्ण पाणी तयार होते। याप्रमाणे आपले लिक्विड येथे तयार झाले आहे। खडी साखर देखील आपण थोडीशी बारीक करून घेणार आहोत। याप्रमाणे खडी साखरेची देखील मी येथे पावडर करून घेतली आहे। हे तयार झालेले लिक्विड फक्त अर्धा चमचा आणि 1 चमचा जी आपण पिठी साखर केली आहे खड्याच्या खडी साखरेची, ती यात मिक्स करून घ्यायची आहे। आणि हे तयार झालेले मिश्रण दिवसातून ज्या व्यक्तींना खोकला येत आहे अशा व्यक्तींनी 3 ते 4 वेळेस एवढे मिश्रण हळूहळू चाटून चाटून संपवायचे आहे। असे जर तुम्ही केले तर तुमचा भयंकर खोकला, जुनाट खोकला असेल तर तो देखील निघून जाण्यास मदत होणार आहे। साधारण एवढ्या मिश्रणाचे तुम्हाला 4 भाग करायचे आहे आणि एका वेळेस 1 भाग असे संपवायचे आहे आणि दिवसातून तुम्हाला 4 वेळेस याचा वापर करायचा आहे। आणि हे तयार झालेले मिश्रण 1 दिवस वापरायचे आहे। दुसऱ्या दिवशी तुम्हाला हवे आहे तर तुम्हाला नवीन मिश्रणाचा वापर करायचा आहे। जास्त खोकला नसेल तर तुम्हाला एका दिवसातच लगेच याचा फायदा होईल आणि जास्त त्रास असेल तर हा उपाय तुम्हाला किमान आठवडाभर तरी करायचा आहे। आठवड्याभरातच तुमचा खोकला पूर्णपणे बरा होण्यास मदत होणार आहे। मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल। चला तर मग एक लाईक देखील करा व शेअर देखील करा व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी हेल्थ यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब जरूर करा। धन्यवाद।